व्हेज हक्का नूडल्सची रेसिपी पाहणार आहोत. चला आपण साहित्य बघूया. व्हेज हक्का नूडल्ससाठी भाज्यांमध्ये मी ते कोबी चिरून घेतली आहे, फ्रेंच बीन्स म्हणजे फरसबी बारीक चिरून घेतली आहे, सिमला मिरची लांबट चिरून घेतली आहे, गाजर चिरून घेतलं आहे आणि सॉसमध्ये मी इथे रेड चिली सॉस घेतला एक चमचा सोया सॉस घेतला आहे, 1 चमचा टमॅटो सॉस आहे आणि हा अर्धा चमचा शेजवान सॉस आहे आणि अर्धा छोटा चमचा इथे काळी मिरी पावडर आहे आणि इथे 1 मोठा चमचा मी आलं लसूण आणि हिरवी मिरचीची पेस्ट घेणार आहे. तुम्ही आलं लसूण आणि हिरवी मिरची बारीक चिरून पण घेऊ शकता. आणि हे 1 पॅकेट मी हक्का नूडल्सचं घेतलं. इथे गॅसवरती एका टोपामध्ये मी पाणी उकळत ठेवले, तर मी त्याच्यामध्ये चिमूटभर मीठ घालून घेणार आहे आणि तेल घालून घेणार आहे पाव चमचा आणि आता याच्यामध्ये मी नूडल्स घालून घेते. तेल घातल्यामुळे नूडल्स चिकटणार नाही एकमेकांना आणि हे चांगले शिजून घ्यायचे. 4-5 मिनिटांमध्ये हे चांगले शिजतील. नूडल्स शिजवायला गॅस फास्ट करायचा आहे आणि मध्ये मध्ये हलवत राहायचे म्हणजे चांगले मोकळे होतील. इथे जवळजवळ 5-6 मिनिटं झाली आहेत. मी हाताने दाबून बघितले, आपल्या नूडल्स चांगल्या शिजलेत. त्या मी जाळीवरती काढून घेणार आहे. जाळीवरती काढून घेते नूडल्स. पाण्यामध्ये तशाच ठेवल्या तर त्या जास्त शिजतील. मी ते नूडल्स जाळीवरती काढून घेतलेत. आता अशाच आपण गार व्हायला द्यायचे आहेत. मी ते गॅसवरती पॅन ठेवला आणि 1 चमचाभर तेल घातलं त्याच्यामध्ये. तेल गरम झाल्यावरती यात आपण आलं लसूण हिरवी मिरचीची पेस्ट आहे ती घालून चांगली परतून घ्यायचं तेलामध्ये. आलं लसूण हिरवी मिरचीची पेस्ट परतून झाल्यावरती 2 मिनिटं परतून घेतली. आता यात मी भाज्या घालून घेणार आहे. मी पहिल्यांदा फ्रेंच बीन्स घालते, कोबी घालून घेते, शिमला मिरची आणि गाजर. हे सर्व भाज्या घालून मी चांगलं परतून घेणार आहे. थोडी हाय फ्लेमवरतीच परतून घ्यायचं आहे. सर्व भाज्या तेलामध्ये चांगल्या परतून घ्यायचे. भाज्या चांगल्या 5-6 मिनिटं मी परतून घेतले. त्यानंतर आता मी सॉसेस घालून घेतले सर्व आणि मीठ आणि मिरीपूड पण घालून घेतली. आता हे चांगलं परतून घेणार आहे मी. सॉस आणि भाज्या इथे अशा व्यवस्थित मिक्स झालेल्या आहेत. आता यात मी नूडल्स घालून घेणार आहे आणि हे चांगलं परतून घेणार आहे. मी ते भाज्या सॉसेस नूडल्स सर्व छान मिक्स करून घेतले. आपले नूडल्स इथे रेडी झालेत. इथे आपले झटपट असे व्हेज हक्का नूडल्स रेडी झाले, जे मुलांना आणि मोठ्यांनाही खूप आवडतात. ही हक्का नूडल्सची रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तुम्ही नक्की घरी ट्राय करून बघा. एकदम इझी आणि झटपट होणारी याची रेसिपी आणि मुलांना खूप आवडते. आणि जर माझ्या रेसिपीज तुम्हाला जर बघायला आवडत असतील तर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा आमच्या, म्हणजे नवीन नवीन रेसिपीची नोटिफिकेशन तुम्हाला इमिडिएटली मिळेल.